आपण बनवणार आहे गुळ हावरीची चक्की। इथं गुळ घेतलेला आहे आपण, हा किसून घेतलेला आहे गुळ। आणि इथं ही हावरी घेतलेली, गावरान हावरी घेतलेली आपण। आपण आता ही हावरी भाजून घेणार आहे। हावरी भाजलेली आपली, आता ही काढून घेणार आहे आपण ताटात। ही गार झाल्याच्या नंतर आपण यातली निम्मी हावरी ना मिक्सरच्या भांड्यात जाडसर वाटून घेणार आहे। आपण ही निम्मी हावरी अशी जाडसर वाटून घेणार आहे। आपण हावरी अशी वाटून घेतलेली जाडसर। आपण इथं कढई तापायला ठेवलेली आहे। आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा आहे आणि इथं आता तूप टाकून घ्यायचं आहे। तुपाने आपली चक्की जास्त चिकट नाही होत, त्याच्यामुळे तूप थोडं जास्त टाकायचं। आपले तूप वितळले, आता आपण गूळ टाकून घेणार आहे। तूप जास्त पण नाही टाकायचं, लय प्रमाणातच टाकायचं। आपला हा साधाच गुळ आहे, गावरान गुळ। तो गुळ घेतलेला आहे आपण। गुळाला चिकटपणा येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे गुळ। इथं ताटाला आपण तुपाचा हात लावून घेणार आहे, म्हणजे आपली चक्की चिकटणार नाही खाली। आपला हा पाक झालेला आहे, आपण हा पाण्यात टाकून बघणार आहे। आपण हा पाक झालेला आहे आपला। आपण आता यात हावरी ते टाकून घेणार आहे। यात आपण मिक्स करून घेणार आहे आता। आपण ही हावरी गुळात मिक्स करून घेतलेली, आपण आता तूप लावलेल्या ताटात ओतून घेणार आहे। आपण इथं ओतून घेतलेली आणि आपण पांगून घेणार आहे आता। आपली चक्की अशी झालेली आहे।
आपण सुरीने असे कापून घेणार आहे. गरम याच्यातच थोडंसं असं करून घ्यायचं. आपण ही चिक्की कापून घेतलेली आहे. तर आपण गार होऊन देणार चांगली. त्याच्यानंतर मग काढून घेणार आहे. आपण ही चिक्की गार करून घेतलेली आहे. याला खाली तूप लावून घेतलं होतं. तूप लावल्यामुळं हे तुटायला लागलेली आहे. चिक्की एकदम कडक झालेली आहे अशी.